नमस्कार माझ्या सर्व ऑनलाइन श्रोते रसिक प्रेक्षकांनो, मी कुमारी समीक्षा किसन सोनवणे आपल्या समोर विषय सादर करते. आज खरंच जिजाऊच्या लेकी सुरक्षित आहेत का? कुचलू नका होया कळ्यांना, उमलू द्या होया फुलांना. कुचलू नका होया कळ्यांना, उमलू द्या होया फुलांना. जाणूया मर्म या बालिकेचा, फुलवूया धर्म हा मानवाचा. जाणूनी अर्थ या जीवनाचा, कन्ने समाना पुत्र सारथी या युगाचा. राजमाता शिवमाता स्वराज्य जननी जिजाऊ यांनी आई तुळजा भवानीला केलेला प्रण म्हणजे माझ्या पोटी एक असा पुत्र जन्माला येऊ देत की जो गुलामीच्या श्रृंखला तोडून मानवाला मुक्त करेल. आणि त्याहूनही महत्वाचं म्हणजे तो माझ्या राज्यातल्या प्रत्येक स्त्रीची अब्रू वाचवेल. आणि आई तुळजा भवानीने त्यांचा हा प्रण पूर्ण केला, अर्थात वाघिणीच्या पोटी पराक्रमी छावा जन्माला घातला. शिवांनी स्वराज्य घडवलं, त्याचं रक्षणही केलं आणि त्यासोबतच प्रत्येक स्त्रीची अब्रू वाचवावी, प्रत्येक स्त्री सुरक्षित व्हावी यासाठी अतोनात प्रयत्न देखील केले. जर शिवबांच्या राज्यात पाहिलं तर स्त्रियांमध्ये निर्भयता निदर्शनास येत होती, प्रत्येक स्त्री सुरक्षित होती. परंतु हे 17व्या शतकात, पण 21व्या शतकाचं काय? एकीकडे स्त्री पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते, तर दुसरीकडे त्याच स्त्रीबद्दल समाजातलं स्थान काय? आजकाल वृत्तपत्र ही महिलांवरील होणाऱ्या अत्याचाराच्या बातमीशिवाय पूर्णत्वास जात नाही. ती खोलताच लक्षात येईल, तरुणीच नाही तर वृद्ध महिला, वृद्ध महिलाच नाही तर 4 वर्षाची चिमुकली सुद्धा या नरधमांच्या हवसेला बळी पडलेली दिसते. मग तेव्हा खरा प्रश्न पडतो की आम्ही मुली खरंच सुरक्षित आहोत का? कित्येक मुलींचं शिक्षण 10वीनंतर ठप्प केलं जातं का? कारण त्यांच्या पालकांनाच विश्वास नसतो की एकदा का माझ्या लेकीने घराचा उंबरठा ओलांडला की ती पुन्हा त्याच उंबरठ्यात सुखरूप येऊ शकेल म्हणून. आज मुलींसाठी निर्माण केलेली सुरक्षितता नुसती नावाला सुरक्षितता राहिली. जर चुकून एखादी मुलगी घराबाहेर पडली तर रस्त्याने फिरणारे मुलांचे टोळके असतातच. त्या मुलांच्या टोळक्यांपासून भयभीत होऊन मुली आपला मार्ग बदलतात. अहो कित्येक निर्भया नावात तर निर्भया, पण प्रत्यक्षात मात्र मनात भय घेऊन बाहेर पडतात की जर मला सुद्धा त्या निर्भयासारखं पुरुषी वासनेला बळी पडावं लागलं तर. आत्ताच निर्भयाची बातमी ऐकून अत्यानंद झाला. निर्भयाच्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली, निर्भयाला न्याय मिळाला. आपण अशा हजारो निर्भय आहेत की ज्यांच्यावर अत्याचार होऊनही त्यांची कुणी साधी दखलही घेतलेली नाही. अनेकदा तर पालक स्वतःहून अशा घटना उघडकीस आणत नाही. कारण का? तर त्यांची बदनामी होऊ नये ना म्हणून. निर्भयाच्या गुन्हेगारांना त्यांच्या क्रौर्याची शिक्षा भोगावीच लागणार आहे. पण असे कित्येक गुन्हेगार आहेत की जे रस्त्यावरती गुन्हे करत फिरतायत, पण त्यांच्या गुन्ह्याची कधी कुणी दखल घेतली आहे का? अशाने कशा होणार आम्ही जिजाऊच्या लेकी सुरक्षित? आत्ताच काही दिवसांपूर्वी घडलेली अंगावरती शहर आणणारी घटना म्हणजे हैदराबादची. अत्याचार करूनही पशुता न संपलेल्या या जनावरांनी त्यांच्यातला राक्षस जाग्या झाल्यावरती हैदराबादची डॉक्टर प्रियंका रेड्डी हिला जिवंत जाळलं. अशा घटना घडू नयेत म्हणून दामिनी पथक उभं करण्यात आलं. शहरात नाईट वॉक झाला, शहरातच नव्हे तर सगळीकडे झाला. पण नाईट वॉक करून साध्य काय झालं? गरज आहे ती लोकांची स्त्रियांकडे बघण्याची, नजर बदलण्याची. आत्ताच वाचण्यात आलं, सिंहिण शिकार करते पण सिंह त्याच्यावरती पहिला ताव मारतो. पण जेव्हा सिंहिण संकटात असते ना, तिच्या मदतीला धावून जाणारा पहिला सिंहच असतो. अर्थात जे पशुला कळतं ते मनुष्याला का कळू नये? यत्र नार्यस्तु पूज्यते रमन्ते तत्र देवता. अर्थात जिथे स्त्रीची पूजा केली जाते तिथेच देवाचा वास असतो. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्ये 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 नमो नमः. असं म्हणून आपण देवीची पूजा करतो, पण त्याच वेळी देवी रूपी स्त्रीची ही अशी विटंबना? त्याच देवी समान स्त्रीवरती कौटुंबिक हिंसाचार केला जातो. आजकाल पहावं तिथे महिलांना जाळल्याच्या, छेडछाडीच्या, विनयभंगाच्या, कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना सर्रास पाहायला मिळतात. अहो परस्त्रीला माते समान मानणाऱ्या छत्रपतींच्या राज्यात एका स्त्रीवर हा एवढा अन्याय? ही किती लज्जास्पद आणि चिंताजनक बाब आहे. बाबासाहेबांचं एक प्रसिद्ध वाक्य, गुलामाला जर तो गुलाम आहे याची जाणीव करून दिली ना तरच तो बंड करेल. या वाक्यातील जाणीव हा शब्द खूप महत्वाचा आहे. कारण कित्येकांना ही जाणीवच होत नसल्याने त्यांचं नेमकं काय चुकतंय हे त्यांचं त्यांनाही कळत नाही. म्हणून मला म्हणावं असं वाटतंय, देवा याही देशात पाऊस पाड, देवा याही देशात पाऊस पाड.
खूप झाल्याने आता वेळ आहे ती आणणारा धडांना धडा शिकवण्याची, वेळ आहे ती वेळेलाही बजावून सांगण्याची की तुला आता बदलायचंय, वेळ आहे ती कंबर कसायची आणि दाखवून द्यायची सगळ्या समाजाला की स्त्रीला कुणाच्याही सुरक्षेची गरज नाही, हा राखीचा धागा कुणाच्या तरी हातात बांधून तिला कुणाकडूनही सुरक्षा करून घ्यायची नाहीये, कारण ती स्वतःची सुरक्षा स्वतः करू शकते. आणि म्हणूनच म्हणावं असं वाटतंय, जिजाऊच्या लेखी आम्ही आता नाही नमणार, जिजाऊच्या लेखी आम्ही आता नाही नमणार, डोईवरचा पदर आता कमरेला खोचणार, कमरेला खोचणार. एवढं बोलते आणि शेवटी जाता जाता आपल्याला एकच विनंती करते की माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद.